मित्रांनो, मी आलो होतो आता कोथिंबीर न्यायला कोथिंबीरच्या वावरात. तर आता तुम्ही हे पाहू शकताय माझ्या मागं कोथिंबीर दिसते, ही उपटून गेलेली कोथिंबीर आहे. आता तुम्ही सांगा, जवळजवळ 40 दिवसाचं पीक आहे कोथिंबीर. 40 दिवसात म्हणजे इतका फवारा करायचा, औषधं सोडायची, इतका खर्च करायचा, कष्ट करायचे, ट्रॅक्टरचे पैसे, फवाऱ्याचे पैसे, आणि शेवटी बाजार नाही. बरं काय होता तो बाजार, बरं नेली पण तुम्ही पाहू शकताय आता ही कोथिंबीर अशी नेली मित्रांनो. आता म्हणजे यांनी याच्यातून नेली काय आहे, आता नेली थोडीफार, मग शेतकऱ्यांनी करायचं काय, नुसतं भांडवल पण निघत नाही मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता, एवढा खर्च, बी आहे मित्रांनो, ट्रॅक्टर आहे, फवारणी, खत, औषध किती महाग झाले, मजुरी आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर करायचं काय शेतकऱ्यांनी.